कोरीव काम, काष्ट, शिल्य, सुगंधित तेल व विविध बाबींसाठी जगातील बाजारपेठेत चंदनाला मोठी मागणी असून पुरवठा मात्र अल्प प्रमाणात आहे. चंदनाची शेती ही शेतकऱ्यांना समृद्ध बनवून त्यांचे आर्थिक जीवनमान सुधारण्यासाठी महत्त्वाचे घटक होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना वरदान ठरू शकणाऱ्या चंदनाच्या शेतीसाठी कायद्यात येणाऱ्या अडचणीत सुधारणा करण्यासाठी वनविभाग पुढाकार घेईल असे मत राज्याचे वनमंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केले. वेळोवेळी तसेच कमी जास्त पडणारा पाऊस, दुष्काळ या सर्व परिस्थितीत चंदनाची शेती ही शेतकऱ्यांना समृद्ध बनवून त्यांचे आर्थिक जीवनमान सुधारण्यासाठी महत्वाचे घटक होऊ शकते. महाराष्ट्राच्या कन्या वन समृद्धी योजनेअंतर्गत मुलींच्या नावे चंदनाची 10 रोपे लागवड तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत शेताच्या बांधावर चंदन वृक्ष लागवड करता येते. आजच्या वेबिनार मध्ये शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती केंद्रभूत मानून चंदन वृक्ष लागवड, वृक्षतोड आणि वाहतूक याबाबत अडचणी मार्गदर्शन सूचना चर्चा करण्यात यावी अशी अपेक्षा वनमंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केले. वेबिनारमध्ये अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक एन मोहन कर्नाड यांनी प्रास्ताविक केले तर FADC सिंह एल लिमिटेड नागपूरचे मुख्य महाव्यवस्थापक एम श्रीनिवासराव, IWST बँगलोरचे विभाग प्रमुख डॉ सुंदरराज, वनसंरक्षण AS दहिवले यांनी मार्गदर्शन केले. प्रधान मुख्य वनसंरक्षण प्रवीण श्रीवास्तव व डॉ एन रामबाबू यांनी समारोपीय अभिप्राय व्यक्त केला. वेबिनारमध्ये वन विभागाचे अधिकारी, शेतकरी व उद्योजक यांनी भाग घेतला. ही माहिती यवतमाळ इथून RN न्यूजचे प्रतिनिधी शाकिर अहमद यांनी दिली.